सुनेत्रा पवार या बाहेरनं आलेल्या पवार आहेत असं सांगत मूळ पवार असा मुद्दा शरद पवारांनी उपस्थित केला होता. त्यावरनं शरद पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. आपण अजित पवार जे बोलले त्यावरती बोललो, सुनेत्रा पवारांवर नाही, एका शब्दावरनं वेगळं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न होतोय असंही पवारांनी म्हटलंय. पाहूयात. मतदानाच्या दिवशी देखील पवार आडनाव असेल तिथं मतदान करायचं. सुनेत्रा पवारांबद्दल मूळ पवारांवरून केलेल्या वक्तव्यावर अखेर शरद पवारांनी स्पष्टीकरण दिलं. आपल्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढला. अजित पवारांनी पवार आडनावावरून जो उल्लेख केला त्यावर स्पष्टीकरण दिल्याचं शरद पवार म्हणाले. आता ज्या वक्तव्यावरून वाद निर्माण झाला ते वक्तव्य काय होतं आणि त्याआधी अजित पवार काय म्हणाले होते तेही ऐका. खूप बारामतीकरांच्या समोर बाका प्रश्न उभा राहिला की बाबा आता आपण काय करायचं. आपण तर पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलो. उद्याच्या मतदानाच्या दिवशी देखील पवार आडनाव असेल तिथं मतदान करायचं. त्याच्यामुळं कुठं प्रश्न येणार नाही. 91 खासदार किला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं 3 म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटाम पाच बारामतीकरांपुढे बाका प्रश्न निर्माण झालाय, पण पवार आडनाव असलेल्यांपुढे मतदान करा असं अजित पवार म्हणाले. आता पवार आडनावाचा उल्लेख अजित पवारांनी जाणीवपूर्वकच केला, कारण सुप्रिया यांच्यापुढे सुळे आडनाव आहे आणि सुनेत्रा यांच्यापुढे पवारच आडनाव आहे. म्हणजे सुळे नव्हे तर पवार म्हणजे सुनेत्रांनाच मतदान करा असं आवाहन अजित पवारांनी केलं. त्यावरून शरद पवार म्हणाले की मूळ पवारांमध्ये फरक आहे. आता पवारांनाही हेच सांगायचं होतं की सुप्रिया या मूळ पवार आहेत. जरी ईव्हीएम मशीनवर त्यांच्या नावापुढे पवार आडनाव नसलं तरी, पण आपण महिलांचा अपमानाचा उद्देश नव्हता, महिलांसाठी आरक्षणासारखे निर्णय मीच घेतल्याचं पवार म्हणाले. आणि महिलांच्या हिताच्या संबंधीचा इश्यू जर असेल तर मला असं वाटतं असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली. त्यामुळे कारण नसताना एखाद्या शब्दावरनं त्याची वेगळं वाचन तयार करायचा प्रयत्न कोणी केला तर तो काही फार नियुक्ती करावा नाही. बाहेरच्या पवार म्हटल्यानंतर महायुतीची महिला ब्रिगेड आक्रमक झाली होती आणि सुनेत्रा पवारही भावूक झाल्या. काय बोलला? माघार घेऊ नका म्हणत विजय शिवतारेना कसे आणि कोणाचे फोन जात होते याचा पुनरुच्चार अजित पवारांनी केला. त्यावरही शरद पवारांनी उत्तर दिलं, जर एखादा उमेदवार उभं राहणं आमच्या फायद्याचं असेल तर प्रेमाना सांगण्यात चूक काय असं शरद पवारही म्हणाले. आत्ता बापूंनी दाखवावं. त्याच्यामध्ये शिंदे साहेबांना कुणाकुणाचे रात्री उशिरा फोन येत होते बापूंना, असं करू नका बापू, माघार घेऊ नका, लढा लढा. कारण कुणाचं तरी साधत होत ना. 5-5, 7-7 फोन बापूला. बापू म्हणले कधी माग माझी आठवण आली नाही, आता लयच आठवण आली. सारखीच उचकी लागती, सारखीच उचकी लागती. समजा असेल आम्हाला एखाद्या मुलाला फायद्याचं असेल तर त्याला आम्ही जर प्रेमाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीच आहे. साहेब, ब्युरो रिपोर्ट, TV9 मराठी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.